वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु म देव सर्वकार्येषु सर्वकार्येषु सर्वदा. सर्वदा. चला, आता आपलं असं म्हणतात की कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करायची असेल तर गणपतीच्या आराधनेपासून सुरुवात करायची. तर आजचा आपला दिवस आहे मार्गशीर्ष गुरुवार. तर आपण सुरुवात तर केलेली आहे गणपतीच्या आराधनेपासून. आता आपण पहिली घरातल्या देवाची पूजा, ती पूजा करूया आणि मग आपण मांडणी करूया आपल्या गुरुवारची. हां, चला. आता आपण देवाऱ्यासमोर आपण दिवाबत्ती अगोदरच प्रज्वलित करून घेतलेला आहे. मी देवाऱ्यासमोर ठेवते आणि आपले नमस्कार करून घेऊया. आता ही अगरबत्ती पहिला दिवा प्रज्वलितच करायचा असतो. त्याला आता मी फुल वाहते आहे. हळदी कुंकूचं भांडं राहिलं. आता त्याला आपण हळद कुंकू लावून घेऊया आणि आपलं तांदूळ. आता पहिलं गणपतीला फूल, देवाऱ्यात जागा असेल तर देवाऱ्यातच घट मांडतात, पण आपल्या देवाऱ्यात आता अशी जागा होत नाही. त्याच्यामुळे घट आपण खाली मांडतोय. आता देवाऱ्यात कसं मस्त नवीन नवीन देवारे आलेले आहेत. तुमच्याकडे कोणाकडे असेल तर सांगा. मोठे मोठे असतात, छान छान असतात देवारे. दरवाजे पण असतात त्याला, हा, म्हणजे अरे तुम्हाला रे. असं. आणि आजकाल असं असतं की देवासाठी स्पेशली रूम पण ठेवतात. चला, आता स्वामींकडे बत्ती लावून घ्या. मी तोपर्यंत अगरबत्ती हे करते, म्हणजे कशी आपली पूजा पूर्ण होईल आणि आपण मार्गशीर्ष गुरुवारचा घट मांडायला सुरुवात करूया. तिथे पण आपण फुल ठेवून घ्या. घेतला. चला, आता इथे आपण पूर्वतयारी दाखवूया, आपण काय काय घेतलेलं आहे ते, आणि तिथून आपण सुरुवात करूया. तुमच्याकडे आता हे दिवाबत्ती आपण हे बघा, इथून सुरुवात करूया. त्याच्यानंतर इथे देवीपासून, म्हणजे गोष्टी आपल्या हाताजवळ घेतल्या की आपल्याला घट मांडायला सोयीस्कर होतं. आपला हा कलश घेतलेला आहे. चला, आता चौरंगाखाली प्रथम रांगोळी. पहिलं साहित्य दाखवूया ना. साहित्य दाखवूया. तोपर्यंत मी रांगोळी घेते काढून. आपण असा नारळ घेतलेला आहे, शेंडीवाला नारळ घ्यायचा, जेणेकरून ह्याच्यावर वेणी किंवा आपण इथे नथ पण लावतात काय काय जण, किंवा इथे आजकाल सुशोभित मुखोटे वगैरे, जे म्हणजे तुम्ही मोठ्यापैकी बऱ्यापैकी घ्या. आणि हा नारळ तुम्हाला 4 गुरुवार तसाच ठेवावा लागतो, तो नारळ. आणि इथे मी 5 पानं घेतलेली आहे फळांची जी असतात ती, आणि आंब्याचा ढाळा सुद्धा घेतलाय, आणि विडा घेतलाय. आपल्याला विडा ठेवावा लागतो देवाजवळ त्याच्यासाठी. आणि नाणी घेतली आहे, सुपारी घेतली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. त्याच्यानंतर फुलं लागतात, त्याच्यानंतर दुर्वा लागतं, त्याच्यानंतर तुळस लागते, त्याच्यानंतर ही वेणी. आणि हे आपल्याला महालक्ष्मी व्रताचं पुस्तक असतं, श्री महालक्ष्मी व्रत, ते लागतं. आणि त्याच्या मागचं हे जे यंत्र असतं ते आपल्याला लागतं, कारण हे आपण तिथे ठेवतो. फोटो नसेल तर काय काय जण फोटो किंवा ह्या यंत्राचा फोटो सुद्धा असतो, वहिनीकडे आहे ते छोटस यंत्राचं, गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये आपण वापरलेलं. आणि इथे अशी 5 प्रकारची आपण फळं घेतली आहेत, आणि केळी घेतली आहेत मी अर्धा डझन 6. आणि त्याच्यानंतर देवाचं म्हणजे देवी समोर ठेवण्यासाठी आपण दूध घेतलंय आणि साखर घेतली. आणि हा अखंड दिवा ह्याच्यावर ठेवायला एक आहे, म्हणजे वर असं असतं, त्याच्यामुळे तो दिवा विझणार नाही. आणि हा दिवा आपण देवासमोर ठेवणार, देवी समोर ठेवणार आहोत. आणि हे तांदूळ घट मांडण्यासाठी. आता वहिनीने स्वस्तिक काढून घेतलंय. जेव्हा आपण घट मांडणार त्याच्या खाली चौरंगाखाली हे स्वस्तिक काढून घ्यायचं, आणि अखंड स्वस्तिक काढायचं, तुटक काढायचं नाही. आणि कधीही रांगोळी अशी कोरी ठेवायची नसते. हळदी कुंकू घालायचं, अक्षता घालायची. आणि एकदा हा घट मांडला की तो दिवसभर, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत, जोपर्यंत तुम्ही उचलत नाही तोपर्यंत हा घट असाच ठेवायचा, हलवायचा नसतो. आता याच्या भोवतीने सुद्धा मी रांगोळी काढून घेते. कुठला मंत्र म्हणायचा असतो हे सगळं करताना पुस्तकामध्ये दिलेला आहे, तो मंत्र वाचायचा असतो.
ओम ह्रीम श्री लक्ष्मीभ्यो नमः. आता आपण पुस्तकामध्ये बघूया. तोपर्यंत म्हणजे पुस्तकात पुस्तकामध्ये सुरुवातच आहे ती पहिली वाचून दाखव. हम्म. अंघोळ झाली की पहिलं इथे मी यायच्या आधी सगळं आता ते फरशी वगैरे तिने पुसून घेतली होती. म्हणजे ते घरात आधी तेच दिलेलं आहे. हा पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख मांडणी स्थापना करायची असते देवीची. त्याप्रमाणे जागा तिथे स्वच्छ करावी लागते. किंवा जर गावी काय करतात, शेणाने सारवतात. गाईच्या शेणाने सारवून रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर चौरंग आणि पाट ठेवून सभोवती रांगोळी काढावी व मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळद कुंकू व्हावे. आता हे तुम्हाला पुढे सांगतो. आता सध्या एक कार्य चाललंय जिथे आपण पाट ठेवण्यापूर्वी चौरंग किंवा पाट पण ठेवू शकतात. चौरंग किंवा पाट ठेवण्यापूर्वी आपण त्याच्या खाली स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्या सभोवती सुद्धा आपण रांगोळी काढून घेतली आणि इथे फरशी असल्यामुळे आपण ती जागा स्वच्छ करून घेतली, म्हणजे साफ करून घेतली. त्याच्यानंतर आपण हे सगळं करतोय. आता त्याच्या पुढे जे काही आहे तांब्या कलश आणि कसा मांडावा त्याच्यासाठी आम्ही तांदूळ घेतले. तुम्ही गहू सुद्धा घेऊ शकता. गहू किंवा तांदूळवर तुम्ही हे, आणि हे जे साहित्य आज तुम्ही वापरणार आहे तांदूळ, नारळ आणि सुपारी, त्याच्यानंतर हे जे कॉईन वगैरे जे आपण घेणार आहोत ना ते सगळं विडा, हा तो आपण 4 गुरुवार तसाच ठेवायचा आणि 4ही गुरुवार तो वापरायचा. कधी कधी असं होतं ना हो की आता थंडीचे दिवस आहे तर नारळाला तडा जातो. मग त्यावेळेला आपण काय करू शकतो, तो ओला नारळ करून उभाच ठेवायचा. हा म्हणजे त्याला जेणेकरून तडा गेला नाही गेला पाहिजे. आणि घेताना व्यवस्थित नारळ घेतला पाहिजे ज्याच्यामध्ये व्यवस्थित पाणी असेल. म्हणजे हे बघा, म्हणजे तो सुकला नाही पाणी पाहिजे. भरपूर पाण्याचा आणि भरपूर शेंडीचा नारळ घ्यावा, त्या करून तो नारळ सुकत नाही. शेंडी असतात ना तर ती शेंडीवर असं पाणी मारून ठेवला त्याच्यात तुम्ही तो नारळ आपलं 4 गुरुवार व्यवस्थित रवतलो. आता आपण तिकडे तांब्या घेतलाय आणि त्या तांब्यामध्ये अगोदरच पाणी भरून ठेवलंय, कारण आता आम्हाला उठायला नको ना. हा पाणी भरून ठेवलेलं आहे. हे बघा, आता त्या तांब्यामध्ये हळदी कुंकू पहिला इथे आपण हे करूया, वर्तुळाकार करायचा आहे आपल्याला. तुम्ही गहू सुद्धा वापरू शकता, सरोजनी सांगितलंय तसं. आणि मध्यभागी असं खोलगट करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो घट पडला नाही पाहिजे, नाही तर ते सपोर्ट. आणि त्याच्यानंतर लिहिलंय एक तांब्या स्वच्छ करून त्यात पाणी भरून पैसा म्हणजे 1 रुपयाचं कॉईन, 1 सुपारी आणि थोड्या दुर्वा घालाव्या आणि तोंडावर 5 तऱ्हेच्या झाडांची 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची पाने रचून त्यावर नारळ ठेवावा, जो शेंडी वर करून असेल तो. अशा प्रकारे आता ह्याच्यात सुद्धा आपण आहे ना थोडंसं पाणी मी आधी काढून घेते कारण आपल्याला लागणार आहे. हे बघा, आता हे ह्याच जागेवर मी ठेवलेलं आहे. आता इथेच आपण सगळं टाकून घेऊया. हळद कुंकू पहिले सांगितले आहेत ना. हो, हळद कुंकू, हळद आणि कुंकू आणि थोडीशी अक्षता. आणि नंतर आता त्याच्यामध्ये 1 रुपया, 1 सुपारी आणि थोड्या दुर्वा घालाव्या. हे घ्या, 1 सुपारी, हा 1 रुपयाचा कॉईन. हे बघा, म्हणजे जे विड्यावर ठेवतो ना तेच आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. विड्यावर ठेवतो म्हणजे तेच नाही, वेगळं घ्यावं लागतं आणि हेच आपल्याला 4 गुरुवारी वापरायचं असतं. ही पानं वगैरे आपण विसर्जन करतो. हे बघा, आता ही 5 प्रकारची 5 पानं आहेत, ती व्यवस्थित करून आता चिकू, सीताफळ, पेरू, आंबा आणि फणस अशी 5 पानं हे गार्डन मध्येच गावतात, नाही तर तुमका जोडी अशी गावतात मिळते. आता ह्यो आंब्याचा डाळो तो पहिलो मी घालून घेते. हे बघा, ही फणसाची आहेत पानं, ओळखू शकतास तुम्ही. ही पेरूची आहेत. डाळा एक एक्स्ट्रा झाला आंब्याचा, मी म्हटलं कमी पडला तर तो लावू शकतेस तू बाहेर दरवाजाला. शुभ कार्यच आहे ना आज, तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. गावात होते डाळे भरपूर. आता नारळ ठेवायचा आहे शेंडीवाला, शेंडी वर करून. आता जी दिशा आपल्याला प्रथम लागणार ना तीच दिशा, हे बघा, ही ठेवू की ही ठेवू? 1 मिनिट, नारळ ठेवावं, मग कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूनी हळद कुंकूची बोटे ओढावी आणि सजवलेला तांबा चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळाकार मधोमध ठेवणे. म्हणजे त्याला अगोदर तांब्याची बोटं ओढायला पाहिजे होती. ओढूया. ओढूया. हे बघा,
म्हणून मी पाणी वाटीत आधी काढून हा घेतलेलं. ते बोट हे ओली असं करून. ओलं हा करायचं. हळद आणि कुंकू दोन्ही बोटं ओली करायची. हळद आणि कुंकूचं तुम्हाला ओढायच्या आहेत रेषा. एकत्रच ओढायच्या. ह्या बघा हा 7 ओढायच्या असतात अशा. पूर्ण वरून ते खालपर्यंत. हं. आताच बघा किती सुंदर वाटायला लागलंय तांब्या, आणि अजून मांडणी पूर्ण व्हायची बाकी आहे. हं. देवीचं एक रूप येतं हा आणि थोड्या वेळाने तिचं असं एक अस्तित्व सुद्धा जाणवतं. जसजशी आपण पुस्तकाची वाचनी करू ना, हम्म. तसं एक तिचं अस्तित्व जाणवलं जातं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्येच शुभ कार्य, लग्न वगैरे सगळी म्हणजे करतात. आणि मार्गशीर्ष महिना आवर्जून लोक ज्यांची लग्न ठरलेली असतात ना, ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये करतात. असं म्हणतात हा महिना खूप पवित्र मानला जातो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सगळी शुभ कार्य केली जातात. पूजा सुद्धा हा करतात. पूजा सुद्धा घालतात. सत्यनारायणची पूजा जसं आपण श्रावण महिन्यामध्ये घालतो तशी. हां. दिवाळीनंतर हा एक बायकांसाठी सण आहे. आणि हळदी कुंकू. आता मी कलशाला 6-7 रेषा काढून घेतल्या आणि मध्यभागी मी स्वस्तिक. स्वस्तिक काढलेलं आहे. म्हणजे त्याचं जिथं आपलं मुख येणार आहे देवीचं, तिथे मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आता देवीची प्रतिमा म्हणजे हे जे हां. हे जे आहे ना, यंत्र. हे एका फुट्यावर चिटकवून लावू शकता किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा पुस्तक तर असतातच. ते सुद्धा असं समोर देवीच्या कलशासमोर लावून घ्यायचं आहे. आता इथे विडा ठेवायचा आहे. जी फळं तुम्ही घेणार आहात, खडीसाखर, गूळ ठेवून शेजारी श्री गणेश स्वरूपी सुपारी मांडावी. हां. व 1 रुपयाचं नाणं. अरे 1 रुपयाचं नाणं राहिलं वाटतं. मी घेऊन येते. सॉरी, मगाशी मी लक्षात होतं पण आपण ते राहिलं. मी आता आणते. आता ती नाणं घेऊन येते तोपर्यंत विडा मी इथे ठेवून घेतलाय. विडा ठेवायच्या आधी पण आपण अक्षता थोड्या घालून घेऊया पानाखाली. आणि हे बघा मी विडा ठेवला. प्रत्येक देवाला एक स्थान असतं, तिथे अक्षता ठेवायच्या असतात. आता विडा आपण हा ठेवतोय ते गणपतीचं स्वरूप आहे, म्हणून तिथे मी आधी अक्षता ठेवल्या आणि हे केलं. दे दे हे घ्या. हा बघा. तर त्याला पण हळदी कुंकू. आता ही एक्स्ट्रा पानं राहिले ते आपण नंतर जेव्हा हे विसर्जन करणार त्याच्याबरोबर विसर्जन करूया. आणि देवी. फुल वा हा विड्याला. आता आपल्याला अजून वेणी घालायची बाकी आहे. हा पहिला हळद कुंकू लावून घेते. जसं आपण समोरच्या सवासणीला लावणार ना, तसं आपल्याही कपाळाला लावून घ्यायचं. कारण देवी आई आपल्याला लावू शकत नाही, मग तिच्याच लावून झालं की आपल्या कपाळाला आपण लावून घ्यायचं. आपली वेणी राहिलेली आहे. सुबक. हा खूप सुंदर. छान. आणि अगदी आपल्या सुंदर. हवं असेल तर आपण असं फळं ठेवूया, नंतर मग उरलेली आपलं हे डेकोरेशन करू शकतो. म्हणजे जसं तुम्हाला हवं असेल तसं. ठीक आहे, 5 फळं त्या साईडला. तुम्ही केळी सुद्धा म्हणजे अर्धा डझन केळी हा वगैरे पण ज्यांना ठेवू नाही गावत शकतात. असेल ना, त्यांनी हा. आपली फळं 1 केळी अर्धा डझन 7 किंवा 5 केळी ठेवू शकता तुम्ही. ह्या खायचा फळ गो सांग. रामफळ ना? नाही, त्याला काय वुडन ऍपल म्हणतात. ते गावलेलं माका, तर मग म्हटलं आज ठेवतंय. तसं चिक्कू पण तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जी हवी तशी फळं पण हे खूप चांगलं असतं आरोग्यासाठी, थंडीत खावं म्हणून मी सफरचंद, डाळिंब, आवर्जून पेरू आणि संत्री. आणि आणि ऍपल रवला आणि त्याच्या हा. बाजू घ्या वुडन ऍपल आणि आपली केळी. मी जी तुम्ही सफरचंद म्हटलंय तर ऍपल म्हणता. तर म्हणजे जशी तुमका फळा गावात तशी, आणि त्याच्यानंतर त्यांची पण पूजा करूची असते ना, त्यांना सुद्धा हळद कुंकू आणि फुलं व्हायचं असतं. सगळ्या गोष्टीची आपण जे मांडणी करणार ना, त्या सगळ्या गोष्टीची पूजा आपण करायची. आणि दिवा आधीच आपण प्रज्वलित केला. हा. पूजा करायच्या आधीच दिवा प्रज्वलित करायचा असतो. हा. तोही मी ठेवून घेते. त्याला सुद्धा खाली आपण 2 अक्षता ठेवायच्या आणि दिवा ठेवायचा. आता ह्या पानांचा वापर होईल.
एक पान खाली ठेवायचं म्हणजे तेल वगैरे ना ह्याच्यावर सांडणार नाही, हा. आपली लादी खराब होणार नाही. मी आणि मोठाच आणलंय, समईच्या खाली बदामाचा पान घेऊन येईल. मला एक बरा एक्स्ट्रा. पडता. हा. आणि आता धूप आणि अगरबत्तीने आपण हे करायचं. कुणाचा काही प्रश्न असेल, आता आम्ही सिरियसली एवढी पूजा म्हणजे मनोभावे असं म्हणतात ना, पूजा ही मनोभावे करावी लागते. म्हणून आम्ही जी पूजा आहे ती मनोभावे करतोय. जास्त काही म्हणजे बोलतोय, पण जास्त काही असं हे नाही करत आहे. पण कोणी आला असाल लाईव्ह, तुम्ही जर पूजा मांडली असेल, नाही मांडली असेल, तर तुम्ही नक्की खाली कमेंट करा. आम्ही त्या वाचतो थोड्या वेळाने. असं म्हणतात सूर्योदय पासून ते सूर्यास्तापर्यंत ही पूजा तुम्ही मांडू शकता, म्हणजे रात्री मांडायची नाही, याचा अर्थ तो आहे. बरोबर ना? बरोबर. हा. संध्याकाळी आता कोणी कोणी काय करतं, कामावर जायच्या आधी आंघोळ केल्या केल्या घटाची स्थापना करून घेतात देवपूजेनंतर आणि मग नैवेद्याला लागतात. तोच गाईचा नैवेद्य घेऊन त्या कामावर सुद्धा जातात, कारण रात्री उशिरा येणार, गाई मिळत नाही, मग ते कामाला पण जातात. गाईला पान पण दिलं, पण संध्याकाळी मग काहीतरी गोड वगैरे दाखवून त्या आता आपला प्रसाद दाखवायचा होता तो. आता इथे अगरबत्ती ठेवूया. काय होतं माहितीये, आपण एकत्र काम करत असतो तेव्हा एखाद्याला चटका बसू शकतो, म्हणून जरा जपून. आता आपलं ते हे राहिलं, देवीचं आरती तर नाही म्हणू शकत, पण देवीचा श्लोक जो आपण गेल्या वेळेला म्हणालेला तो तरी म्हणूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. एक लक्ष्मी बैस ग माझे, माझे घर तुला साजे, घरातली डापिडा बाहेर जाऊ दे, घरातली लक्ष्मी घरात राहो, घरच्या सगळ्यांना उदंड आयुष्य सुख शांती समृद्धी पाहो. ही जी पूजा आपण करतो मार्गशीर्ष गुरुवार, हा त्याच्यासाठीच केला जातो की घरातली सगळी इडापिडा बाहेर जाऊ आणि घरामध्ये सुख शांती समृद्ध आरोग्य नांदो. अशा प्रकारे आता आपण अशी पूजा मांडणी केलेली आणि शुभ दिसे सुंदर दिसे, इतकी छान वाटते ना की असं वाटतंय की आता इथून उठूच नाही आणि बाकीची कामं करूच नाहीत. तुम्ही पण पूजा मांडणी जर केली नसेल तर आमच्या बरोबर पण करून बघा, आणि हा लाईव्ह जेव्हा सेव्ह होईल तेव्हा सुद्धा करा. ह्याच्यातली कथा आहे ती तुम्ही संध्याकाळी वेळ मिळाला तरी वाचू शकता. फक्त मांडणी आम्ही दाखवली आहे. संध्याकाळी पुस्तक परत पूजा करायची, म्हणजे दिवाबत्ती करायची, धूप दाखवायचा आणि मग देवीला नैवेद्य वगैरे, आधी पूजा करायची, पुस्तक वाचायचं आणि मग नैवेद्य दाखवायचा. हे सगळं झालं की आपण उपास सोडायला बसायचं. आता कोणाच्या असतील त्या घे. आता अरे एक मिनिट भार्गव. आता मी मग तुळशी पत्राने देवीवर पाणी शिंपडून घेतलं, आपल्या स्वतःच्या अंगावर सुद्धा शिंपडून घेतलं. आता आपण देवीला जे दूध आणि साखर दाखवली आहे, मी तर सध्या पहिल्यांदा तोच नैवेद्य दाखवते. सकाळच दूध आणि साखर ठेवावीच लागते. तसं आपण केळी वगैरे फळं ठेवलेलीच आहेत. केळ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो, गुळ खोबऱ्याचा सुद्धा दाखवला जातो, गुळ चाण्याचा सुद्धा. तर आम्ही दूध आणि साखर जे पुस्तकामध्ये दिलेलं आहे तशाच प्रमाणे आम्ही ही पूजा मांडणी केलेली आहे. आणि काय चुकला असाल, काय मागला असाल तर देवी आईला पण सांगतो आणि तुम्हालाही सांगतो. जे काय राहिलं असेल ते तुम्ही आता लाईव्ह मध्ये सांगू शकता. आता आम्ही कमेंट घेतो. कोणी कोणी काय कमेंट केल्या नसतील तर पटापट करा. कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारा. थोडंसं उठावं लागलं, कारण सॉरी असं म्हणतात पूजा मांडेपर्यंत उठू नये, पण आता नाही, एक बसला होता, एक आता ते भार्गव इलो म्हणून राहला, तर काय नाही, मी तर उठली नाहीये. मी आपली मनोभावे तोपर्यंत नैवेद्याला पाणी वगैरे सोडून घेतलेलं आहे. किशोरने लिहिलं, रांगोळी नंतर काढायची, पूजा मांडून झाल्यावर फक्त आधी स्वस्तिक काढून ठेवायचं. आता आम्ही पुस्तकात वाचलं की तुम्ही स्वस्तिक काढा, त्याच्यानंतर पाटाभोवती सुशोभित रांगोळी काढा, असं पुस्तकामध्ये लिहिलं होतं, त्यानुसार आम्ही केलं. पण ठीक आहे दादा, तुम्ही सांगितलं ना ते आम्हाला मान्य आहे, पण मी दरवेळेला पहिला चौरंग ठेवून घेते आणि चौरंगाच्या भोवती जे पुस्तकात दिलेलं आहे ना तसंच आम्ही करतो दादानू. पण तुम्ही सांगितल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आणि तुम्ही लाईव्ह मध्ये आल्यापासून तुमचं स्वागत सुद्धा आहे. आणि सुप्रभात. राधिकाने विचारलंय, नारळ नाही सोलता ठेवला तर चालेल ना? न सोलता म्हणजे शहाळा सकट नका ठेवू तुम्ही,
कारण तो राहणार पण नाही हा तांब्यावर. जर तुमच्याकडे मोठा असेल तर नाही, पण पुस्तकात शेवटी नारळच दिलेलं आहे. शहाळं असं दिलेलं नाही, अख्खं शहाळं. हा नारळच दिलाय शेंडीवाला हां, जो असं. त्यामुळे तुम्ही हा कोणाला आणखीन असतील तुमच्या घरात ज्येष्ठ वगैरे त्यांना विचारून बघा. चालत असेल तर ठीक आहे. आम्हाला पण सांगा लाईव्हमध्ये की चालतो म्हणून. मग आम्हीही ठेवू तो. संगीताने लिहिलंय, मीच ही पूजा नाही करू शकत, आता वय पण जास्त आहे. हा काही हरकत नाही, काय तुम्ही हरकत पूजा नाही. नाही केलं तरी तुम्ही उपवास करू शकता जर तुमची इच्छा आधी असेल तर, केलं किंवा होतं ना, हा आणि कोण पुस्तक वाचत असेल वास्तूचं तर हा तिथे जाऊन बसायचं. आता माझी सासू आई पण नाही करत, म्हणजे आमची हा आई पण नाही करत. पण ती पुस्तक वाचते वेळी पूजा मांडणी करते, तिथे बसून राहणार आणि ऐकत राहणार. तेही ताई तुम्ही करू शकता. क्रांतीने लिहिलंय हाय, मंजुलाने लिहिलंय हाय हाय हां. ताई. धन्यवाद, क्रांती धन्यवाद. मंजुला ताई नमस्ते. हा नमस्ते. नमस्ते. त्याच्यानंतर कुंडलिकने लिहिलंय हाय, सौरभ ने पण लिहिलंय हाय, संगीताने नक्की ओके मला होतच ओके, त्यांना उत्तर मिळालं, थँक्यू. बबिताने लिहिलंय देवीचा मुखवटा लावला तर चालेल का, हो, म्हणजे हो, हो. हा तुम नक्की. तुम्हाला हा इच्छा असेल, आवडत असेल तर नक्की करा. पण आम्ही आधीच सांगितलं, जे पुस्तकात आहे तसंच केलेलं आहे. मीही आहे तसंच मांडणी करते, कारण मला तेच सुशोभित वाटतं. तुम्हाला आवडत असेल, आता करतात, ते म्हणतात ना, जे मिळत असेल आणि आहे तर हा तुम्ही लावा. तुम्हाला आवड असेल तर. आम्हाला असंच आवडतं. हे साधं, सोपं अगदी. तिचं पण ते रूप ते बघायला मुखवटे वगैरे लावतात ना, असं नथ वगैरे घालतात, ते पण खूप छान छान वाटतं. वाटतं. हो, हो. खरंच खूप छान वाटतं आणि देवीसाठी दागिने पण आलेले असतात. ते सगळं. दागिने तुम्ही साडी आणून आलेली असते. हा ती मी बोलली ना, काल मी साडीची प्राइस बघितली तर ₹200, म्हणजे आमच्याचसारखी देवीची पण साडीची प्राइस ₹200. हा पण ती साडी अगदी रेडीमेड शिवलेली अशी कलशाला ती मस्त. बरोबर हां, हां. राहते. नाही पण ते खरंच खूप छान वाटतं. छान असं वाटतं. काही ते हे नाही. जसं आपण गौरी गणपती करतो ना, तेव्हा गौरीला आपल्याला ज्या इच्छेनुसार आपण सजवतो. हां. खूप छान वाटतं. तसं तुम्ही पण कलशाला खूप छानरित्या सजवू शकता. तरी पण ते त्याच्यामध्ये सांभाळावं पण लागतं. हां, जर दरवर्षी तुम्ही नवीन घेत असाल तर ठीक आहे. पण आता आपण गौरीचं कसं सांभाळून ठेवतो, एक पेटीच हां. करतो. त्या पेटीला वर्षभर कोणी हात लावत नाही. तसं म्हणजे तुम्ही ती हां. अशी गावी भरपूर जागा असते. इथे कसं आपण आपल्याला मंथली प्रॉब्लेम येतच असतात. त्यामुळे आपला हात-बोट तिथे लागू शकतो. त्यामुळे त्या वस्तू कशा सांभाळूनच ठेवाव्या लागतात. हं. तिथे आपण जाऊ शकत नाही. आणि हो आणि कुणाचा पिरियड आला आणि कुणी एक गुरुवार असं होतोच होतो होतो. महिन्यातला, कारण हो. पूर्ण महिना असतो. त्याच्यामुळे मध्ये कुणाचा मंथली इश्यू पिरियड आला तर काय करावं? तर काही म्हणजे तुम्ही दुसऱ्याकडनं मांडू शकता. म्हणजे जर तुम्हाला तो गुरुवार मिस करायचा नसेल तर. पण तो नाहीतर नाही तुम्ही मोजता येत. हां, मग तो तुम्ही तुम्ही उपास पुढे करायचा, तो हां. मोजता येत नाही. मग तुम्ही नंतर अमावास्यानंतर एक तुम्हाला इच्छा झाली, की माझा राहिलाय, तर तो तुम्ही करू शकता. मी तसं करते. उद्यापन हां. तुम्ही पण उ मग उद्यापन कधी करा? आता उद्यापन करून घ्यायचं, पण चौथ्याच तुमचा गुरुवारी जो आला तर राहिलाय हां. चौथ्याच गुरुवारी आला तर हां, मी असं पण तेच आहे ना? सांगते ना, उद्यापन तुम्ही करून घ्यायचं. तसं ते पुस्तकात 8 गुरुवार दिलेले आहे. आपले तर 4च होतात. हं. मग तुम्ही ते करू शकता. असं काही नाहीये, की तुम्ही नाही. तुमचा जर एक हात राहिला असेल ना, तर तुम्ही उद्यापन करून घ्या आणि नंतर केलात, तुमचा बाबा मनाला वाटेल. मी तर तेच करते. माझ्या मनाला वाटला एक राहिला, तर मी उद्यापन करून घेते आणि पुढचा गुरुवार मी चांगली असेल तर नक्कीच धरते. म्हणजे त्याच्या हां, लगेच उपास करून उद्यापनाच्या मांडले हां. हां, मांडून पण जर वगैरे तुम्हाला घेते. उद्यापनाच्या चौथ्या गुरुवारी असं म्हणतात चौथ्या गुरुवारीच उद्यापन करायचं. त्याच दिवशी जर पिरियड आला असेल तर पुढचा अमावास्या गेल्यानंतरचा जो गुरुवार येतो त्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करून हो. जसं सोयीस्कर जे उद्यापन हां, करतात. म्हणजे फळं देऊन, सुवासिनींना बोलवून, हळद-कुंकू लावून आणि त्यांना एखादी भेटवस्तू गोड खायला देऊन जे उद्यापन केलं जातं त्या प्रकारे तुम्ही करू शकता. करू शकता. एक फक्त राहिला गुरुवार तर. हां, त्याच्यात हं. कसं आणखीन आपण पौष महिन्यात हळदी-कुंकू घालतो, हां, तेव्हा पण तेव्हा आपल्या पण इथं करू तेव्हा शकतो. सुद्धा करू शकता. तेव्हा सुद्धा तुम्ही फळ वगैरे देऊ शकता. नाहीतरी आपण वाण म्हणून काहीतरी हां, वस्तू वगैरे देतोच. तसं हां. तुम्ही करू शकता. राहिला तर तेव्हा सुद्धा करू शकता. 8 गुरुवार करायचे आहेत ना, तर तुम्ही तेव्हा सुद्धा करू शकता. असं काही मंगेशने नाही. लिहिलंय हाय. नेहाने लिहिलंय माझी पण तब्येत बरी नसते, आता जमत नाही. काही हरकत नाही, ज्यांना जमत नाही तुम्ही आपण भरपूर मनोभावे वर्ष केलेलं आहे. हां, त्यामुळे आपल्याला असं काही नाही, देवी आई रागवत नाही. फक्त एक तिची आठवण ठेवतोय ना, तेवढंच बस आहे मनात. हां सकाळी आणि उठून तुम्ही पुस्तक पुस्तकं वाचू वाचू शकता. शकता उपास नाही गुरुवारी. जमत असेल कारण तब्येत हां. बरी नसेल तर उपास करू नये. तुम्हाला जर बरं वाटत असेल तरच करावं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पुस्तक वाचू शकता. मनोभावे देवाची जसं आपण दररोज सकाळी उठून पूजा करतो तशी पूजा करायची आणि संध्याकाळच्या आतमध्ये कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पुस्तक वाचू शकता. देवीची आरती करा. देवीला नैवेद्य दाखवा देवाऱ्यातल्या देवीमध्ये कारण हां. देवीचा फोटो असतोच असतो. अन्नपूर्णा असते हां. आपली. तीही देवी आईच आहे. तिला पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. गोडाचा काही शिरा करा, खीर करा, काही करून दाखवू शकता. नाहीतरी नाही केलं तर रोजचं तुम्ही
पूजा पाठ केली तरी चालेल, आता असं हा काही नाही. हा प्रश्न आहे, की रात्री मी करंजी बनवत होते, चुकून मी करंजी खाल्ली, माझा उपवास मोडला का? तुम्ही रात्री खाल्ली ना, सकाळी तर नाही खाल्ली ना, म्हणजे 12च्या असं म्हणतात 12च्या नंतर उपवास चालू होतो. हं, तर 12च्या आधी जर तुम्ही खाल्ली असेल, तर तुमचा उपवास मोडला नाही. हं. तुम्ही म्हणजे उपवास हा धरू शकता. हे मी तुम्हाला म्हणजे सांगतो. तुम्ही हां, सांगाल परत लाईव्हमध्ये, की तुम्ही 12च्या नंतर खाली काय? पण हां. ती चुकून आहे, तर तर देवी आई चालतो. घेईल सांभाळून, असं हां, काही नाही. तुम्ही जाणून बुजून बाई उपास आहे आणि अशी खालीत तर हां. नाही ना. मग तुम्ही कंटिन्यू उपास ताई करू करू शकता. शकता. हां. जी गोष्ट चुकून होते त्याला कधी म्हणजे बोलतात ना, तुम्ही हे करू शकता. रंजनाने लिहिलंय, "हाय, हाय जोने ताई, धन्यवाद. स्वागत जिओ आहे. कॉइन का क्या हुआ?" आहे जाऊ दे ही कशीच ते आहे. सागरने लिहिलंय, ओके, सुतक पडला आम्हाला, मग आम्ही पूजा कशी करू? ते बरोबर आहे. सुतक आणि सुहेर जर असेल, तर पूजा होऊ शकत नाही. जसं मी सांगितलं एखाद दुसरा गुरुवार मिस होतोच होतो. पुढे-मागे होताच आपला पिरियड येतो किंवा सुहेर सुतक सुद्धा येऊ शकतं. मग ते मी तुम्हाला मग सांगितलं ना ते पुढच्या हां, 2 जाऊ हां, शकतात किंवा 1 एक जाऊ जाऊ शकतो. तुमचा शकतो. आधी असेल तर ते 12 हां, दिवसात तुमचे 1च जाईल. नाहीतर काल परवा झालं असेल तर तुमचे 2 जाऊ शकतात. मग ते तुम्ही पुढे पुढे मांडू करू शकता शकता करू शकता. तुम्ही. हां. आम्ही तर तसंच करतो. पण असं आम्हाला अजूनपर्यंत झालं नाहीये. हां, पण सुयश-सुतक हा झालं नाहीये. हा हा प्रश्न पण मुद्दा बरोबर बरोबर हां, आहे तुमचा. कुणाला जर ह्याचं उत्तर माहिती असेल ना, तर खाली कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. कारण सांगा. आपल्यासोबत सुद्धा असं होऊ होऊ शकतं, शकतं. की आपण म्हणजे दरवर्षी असं करतो, पण कधीतरी चुकून एखादा सुहेर येतो, सुतक येतं. असं पण होतं ना, ठरलेल्या होतं, लग्नामध्ये होतं. पण सुहेर येतो, सुतक येतो. मग भटजींना विचारून त्याच्यावर काहीतरी मार्ग असतो. असतो, तसं असतो. आपण अनुभवी व्यक्तींना तसं आम्ही तुम्हाला विचारतो, तुमच्याकडे जर कुणाबरोबर असं झालं असेल, तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्ही काय केलं ते आम्हाला पण कळेल आणि बाकी हां. आणि सगळ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये कळेल. दिलेलं आहे. सुयश-सुतक आलं तरी सुद्धा तुम्ही पुढचे गुरुवार करू शकता. ओके, तेही आहे. पुस्तकामध्ये दिलेलं आहे. दिलेलं आहे. तुम्ही जर हां, अडचण आली असेल, तर तुमची आता मनाली लग्न झालेली बहीण आली आहे, तर ती तुम्हाला करू शकते सुतकात पूजा. हां, पण तुमचं घर पण तेवढं शुद्ध वगैरे करून ते हे करावं लागेल. ती करू शकते कारण ती हां. दुसऱ्याच्या कुळात गेलेली असते. असंही करू शकते. तुम्ही उपास धरू शकता. जसं गणपतीमध्ये पण असं होतं ना, हां, की होतं. सुयार सुतक येतो मग घरात दुसऱ्यांकडनं आलाय गणपती हां, आणि झालं होतं हां, वाडीमध्ये, तर तो थोडी मग 1.5 दिवसाने पोहोचवला जातो. नाहीतर नाहीच पोहोचवायचा आहे तुमचं जर आहे, हां. तर दुसरे जे असतात आपले बंधू, बंधू हां, त्यांना आपण बोलून ती नैवेद्य आणि ती लोकं करतात. आपण फक्त जरा हातबोट वगैरे लावत नाही. तसं करू क्रांतीने शकता. लिहिलं, "ताई मी गुरुवार पहिल्यापासून धरायचे, म्हणजे फक्त मार्गशीर्ष महिन्यात नाही तर प्रत्येक हो, गुरुवारी. हो, हो. पण आता करतात. लग्न झाल्यावर मोडले. मग आता इथून पुढे मी धरू शकते का?" हो ताई, धरू शकता तुम्ही. तुम्हाला हो, इच्छा आहे तर धरू शकता ताई तुम्ही. नक्की धरू शकता. आता कल्पनाने मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारापासून सुरुवात करा आणि कंटिन्यू केलं तरी चालेल किंवा हे 4 गुरुवार केले तरी चालतील. कल्पनाने लिहिलं 11 वाजून 42 ते 12 वाजून 30 मिनिटं. आता सांगितलं ना, तुम्ही चुकून खाल्लं त्याच्यामुळे उपवास मोडला नाही. हां तुम्ही ताई, तुम्ही कंटिन्यू धरू करा. शकता. तसं एक सायंटिफिकली बघायला गेलं ना, आपण रात्री 12च्या नंतर असं म्हणतात, की दिवस दुसरा पकडला जातो. पण असं काही जण असं पण म्हणतात, की सकाळी 3च्या नंतर, 4च्या नंतर जेव्हा सूर्य उगवतो, तेव्हापासूनही आपली नवीन सकाळ सुरू होते. तर तुम्ही त्या सकाळपासून का पकडा. मी तुम्हाला काय सांगते, आधी काय म्हणायची, पोटातला हात घालून साफ करतास काय? नाही ना. मूड ऑफ करून घेऊ हां, नका. करून घेऊ नका. तुम्ही अंघोळ धरा. केली तेव्हापासून तुम्ही करू शकता. हां. सोयराने लिहिलं 12 नंतर. ओके. जय महालक्ष्मी माता की. हो, जय महालक्ष्मी माता, श्री महालक्ष्मी माता. आई देवीचा लक्ष्मीचा हां. मुदो उदो. लक्ष्मण लिहिलं हाय, माधुरीने लिहिलं हाय, ताई पेढा चालतो का उपासाला? क्रांतीने लिहिलं. हां, पेढ्यामध्ये माव्याचा दूध आणि असेल तर मावा ठीक आहे. चण्याचं हां. पीठ वापरलं असेल तर ताई नाही चालणार तो. बताइए या उपवास साबुदाणा खिचडी वगैरे चलता है क्या? चिप्स वगैरह? हाँ, चलता है. निराहार हां. उपास धरूच नये. पुस्तकात दिलेलं आहे ताई. तरी पण तुम्ही निराहार धरू नका. दूध खा, फळं खा, केळी खा. खिचडी आवडते टिफिनमध्ये खिचडी घेऊन जा. कारण कोणी-कोणी रात्री लेट हां. येतात. मग जेवण होईपर्यंत हां, खूप खूप उशीर उशीर होतो. होतो. मग कारण एवढं आपण अगोदर हां. थकलेलो असतो. हो, मग तुम्ही ते त्याच्यामध्ये खिचडी हां. जे आहेत आणि उपासाचे पदार्थ आपल्या परम किचनवर आहेत. तुम्ही हां, ते बघू तुम्ही शकता करू आणि शकता. हां, हां जे आणि ते काही जे काही उपासाला खातात हे काय म्हणतात ओ ते हां, तांदळाची नावं काय? भगर, भगर वरई, वगैरे, वरई, वरई हां, वरई. त्या सगळे सुद्धा हां, तुम्ही खाऊ साबुदाणा शकता. सगळं खाऊ फळं शकता. सुद्धा खाऊ शकता, चिप्स सुद्धा खाऊ शकता, बटाट्याचे किंवा दूध, ह्याचे दही, दही हां, लस्सी. सगळं खाऊ शकता जे उपासाला चालतं. काय-काय जण तुम्हाला माहिती हे मुगाची खिचडी पण करतात. हो, आमच्या हो. कोकणामध्ये ती खीर सुद्धा करतात. उपासाला केली जाते. खीर त्याची एक करतात. रेसिपी आपण दाखवूया. हं. खीर ती सुद्धा तुम्ही उपासाला खाऊ शकता. तर तुमच्याकडे जे चालतं ते खाऊ शकता. रोहितने लिहिलंय, "ताई उपास केला तर पूजन नाही म्हणाली तरी चालेल का?" हो, पूजा नाही मांडली तरी चालते. तुम्ही मनोभावे उपास करा आणि पुस्तक सुद्धा मांडू म्हणजे पुस्तक वाचू शकता. ते सुद्धा चालतं.
आता हा काही आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या महिला वर्ग बघ ट्रेन मध्ये सुद्धा पुस्तक पुस्तक वाचतात. वाचतात. बरोबर आहे ना. आता तुम्हाला म्हणजे ह्या हा गुरुवारी देवीच्या पुढ्यात सुद्धा आणि दर गुरुवारी वाचायची हे त्यात दिलेलं आहे. हा मग ते तेव्हा सुद्धा वाचतात. बरोबर आहे ना. तुम्ही गाणी ऐकणार, इयरफोन लावून हे करणार. ते आपली देवीची हां, उभं राहून तर उपासना उभं, सुद्धा बसून तर हां, बसून. मी उपासना सुद्धा हां, होते. होते. आणि आजकाल काय झालं माहितीये, एवढं धावतं-पळतं युग झालंय ना, खरंच सांगते त्याच्यामध्ये बायकांच्या मनामध्ये नेहमी हाच प्रश्न असतो, की हे आता कधी करू? हे कधी संपतं? आता वहिनीच्या मनामध्ये पण तोच आहे, माझ्या मनामध्ये पण तोच आहे, की लाईफ संपवून आपल्याला उरलेली जी घरातली कामं आहे आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये, कारण प्रत्येकाचे विचार असतात. आपली मुलं टाईम असतात, असतो, टाईम वेळ असतं, असतो, वेळेची शाळा असते. मर्यादा असते. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे संध्याकाळी 7 वाजायच्या आतमध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही नक्की वाचा. फक्त मनामध्ये इच्छा असली पाहिजे, मनोभावे आणि शांत मनाने तेवढ्यापुरती तरी आपण मन लक्ष केंद्रित करून ते पुस्तक वाचलं पाहिजे. आपण देवीला हाक मारतो किंवा पूजा करतो तिच्यापर्यंत नक्की पोहोचते हो, हां. हो, हो. हे तुम्हाला एवढं मी खात्रीशीर सांगू शकते. ते तुम्हाला तिचं फळ भले पुढे मागे मिळतं, पण ते फळ तुम्हाला नक्की मिळतं. ही आस ज्याच्यामध्ये इच्छा असते आणि ज्याच्यामध्ये ही काय म्हणतात तीव्र आस असते ना असं असते आणि किंवा बिलीव्ह मनोभावे हां, जर केलात ना, तर देवी आई नक्की धावते. नक्की, नक्की. जसे आपले स्वामी समर्थ सुद्धा. हां. आज त्यांचाही दिवस आहे. हां, गुरुवार. दत्ताचाही हां, दिवस आहे. हां. आता माधुरीने लिहिलंय सुतक आलं तर ताई त्याच्या पुढचे 4 गुरुवार करायचे. ओके, बघा उत्तर तुम्हाला मिळालं. सुतक आलं तर त्याच्या पुढचे 4 गुरुवार तुम्ही करू करू शकता. शकता. आता विद्याने लिहिलंय हाय. शिवराजने लिहिलं हाय. मारल्याने लिहिलं ताई माझा आजचा पहिलाच गुरुवार गेला. काय करायचं? एक गुरुवार जास्त उपवास करायचा का? हो हो. ताई. कारण मी तसं बोललं सुतक किंवा आपलं पाळी पण येतेच येते. कारण महिना असतो ना, महिन्याचं सर्कल आपलं असतंच महिन्याचं. हो. तर त्याच्यामध्ये आलं तर तुम्ही पुढचा गुरुवार करू शकता. काही हरकत नाही. आजचा गुरुवार तुम्हाला जर हवं असेल, जमलं, कारण पाळीमध्ये काही-काही जणांना जमत नाही, खूप त्रास होत असतात. तर उपवास पण तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला तसा पाळीचा त्रास होत असेल तर. आणि नाही झाला तर तुम्ही उपवास धरा. असं म्हणतात मानला नाही जात तरी पण आपल्या मनाला असं वाटतं ना, की अरे गुरुवार आपला चुकल्यासारखं न होण्यासाठी काही-काही जण धरतात. तर ती तुमची इच्छा आहे. आता काय राहिलं? माधुरीने पण 4 गुरुवार कंप्लीट करायचं. हो. शेवट आला तरी चालेल. ओके. लक्ष्मणनी लिहिलं, "घट बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद धन्यवाद ताई. आणि तुमचं खूप स्वागत आहे नमस्कार." परब थँक यू किचनमध्ये. सो मच. क्रांतीने लिहिलं, "ताई रात्री गुरुवार सोडायला काय बनवायचं?" जसं आम्ही काल दाखवली रेसिपी लाईव्हवर. आम्ही नैवेद्यासाठी गोड हां, शेव, शिरा, गाजरचा हलवा. हां. आपले परब किचनवर आहेत. खिरीचे प्रकार आहेत. तुम्हाला तांदळाची मालपोहा खीर. पण बनवू शकता. हो. तुम्हाला जे गोड आवडतं ते आपल्या गोडा पदार्थामधलं कोणताही आणि एक वेळ पदार्थ. नाही तर कालचा आम्ही पर्याय तुम्हाला दिलेलाच आहे. कालच आम्ही दाखवल्या शेवयाची खीर. पटकन होते, झटपट होते. क्रांतीने लिहिलं, "ताई माझ्याकडे स्टीलचा तांब्या आहे. त्यावर कलश ठेवू शकतो चालेल, का?" चालेल ताई. असं हां. काही नाही. कुठल्याही धातूचा असेल तो चालेल. तो चालेल. फक्त तुम्ही रोजच्या वापरातला घेतलात नाही तर बरं होईल, असं मला वाटतं. कारण आपण काही-काही लोकं वरूनच पितात पाणी, पण काही-काही लोकं तोंड लावून पण पितात. कारण हे जी भांडी आहेत तांब्याची, आपण देवाची आपल्या वापरात घेत नाही. ही देवाची देवालाच ठेवलेली असतात. मग तो वापरातला नसेल ना, तर तुम्ही नक्की वापरा. असं काही नाही. कुठल्याही धातूचा असू दे तो. तांब्याचा असू दे, पितळेचा असू दे, की स्टीलचा असू दे. आता ह्यांनी प्रश्न लिहिलाय, की शेवटचा गुरुवार कधी आहे? आज बघा, आज पहिला आहे, दुसरा 4 तारीखला आहे, तिसरा 11 ला 17 आहे, आहे ना? 17, नाही गुरुवार 18 ला आहे. 18 ला आहे. हां, 19 अमावास्या आहे. अमावास्या आहे. हं. म्हणजे लास्ट गुरुवार आपला 18 तारीखला आहे. म्हणजे आता दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, त्याच्यानंतर तिसरा 11 डिसेंबर आणि चौथा 18 म्हणजे त्या दिवशी तुम्ही उद्यापन करायचंय. आता अजून कोणाचे प्रश्न असतील तर खाली पटापट हा लाईव्ह एंड करायच्या आधी तुम्ही विचारू शकता. शेवटचा गुरुवार राजश्री ताईंनी विचारलेलं तर तुम्हाला सांगितलं 18 डिसेंबर हा शेवटचा गुरुवार आहे आणि 19 तारखेला जसं वहिनीने सांगितलं अमावास्या आहे. क्रांतीने ताई माझं आत्ताच लग्न झालं आहे आणि मी पुण्याला राहते. माझ्याकडे आता चौरंग पण नाही. मग बसायला छोटा स्टूल आहे त्यावर पूजा चालेल स्टूलवर ताई. छोटा स्टूलावर असतो ना छोटा. बसायच्या छोट्या स्टूलावर. आपल्याकडे आहे ना पाट तसा असेल आणि तुम्ही जर वापरत नसाल, स्टूलवर प्लास्टिकचा स्टूल वगैरे असेल तर नाही नाही, मांडायची. नाही मांडायचं कारण ते तुम्ही हललं जातं. हां, तुम्ही पाट असेल ना पाट, हां, पाट आणि पाट चौरंग. कोणताही असेल, चौरंग नसला तर पाट असेल ना घरामध्ये तो वापरला तरी चालेल. आणि काही-काही लोकं घेतात ते स्टूल छोटंसं बनवून हां, हां. देव्हाऱ्याच्या खाली. हां, ते तुम्ही ते घ्या. सुद्धा ते त्याच्याचसाठी वापरा. पण तुम्ही जर रोज बसायला घेत असाल तो नका घेऊ ताई. शक्यतो वहिनीकडे नका पण घेऊ. नव्हतात, पण त्यांनी ह्या वर्षी काय गेल्या वर्षी मला वाटतं चौरंग घेतला. त्याच्या अगोदर त्या पाटावरच पाटावरच. बसवायच्या म्हणजे हां, लाकडी पाट जो असतो ना त्याच्यावरच. त्याच्यावरच.
कारण पुस्तकामध्ये पण असंच सांगितलेलं आहे. लक्ष्मणन सर आहेत, त्यांनी लिहिलंय, "घट मांडलेला बघून खूप खूप नमस्कार." थँक यू. डॉक्टर धन्यवाद, धन्यवाद, मोहन धन्यवाद. यांनी हे केलंय, हाय स्वागत लिहिलंय. आहे तुमचं. नूतन यांनी हाय लिहिलंय, "ताई काजू, बदाम, मनुके चालतात का उपवासाला?" हो, हो. हो ताई, ड्रायफ्रूट सगळे चालतात. ताई आप हिंदी में बोलो ना. हाँ, हं. आम्ही थोडासा हिंदी में भी बोलते हैं, कारण आपण सर्व धर्म समभाव थोडंसं हिंदीमध्ये पण बोलूया. श्री स्वामी, मला नाव नाही माहिती, पण ताई माझी पण आजची एमसी झाली आहे. मी आज गुरुवारचं व्रत करू नको की आता तुम्हाला सांगितलं. नाही ताई, नाही करायचा. हां, फक्त उपास तुम्हाला झेपत असेल तर तुम्ही करू शकता. हां. पूजा आणि मांडू घरात नका. हां, हां, तुम्ही एकट्याच आहात तर नका. जर कोणी करणारं हां. असेल तर सासू मांडा आणि वगैरे. तुम्ही ते लांब राहा. असं काही नाही, त्या पुस्तकात तसं दिलेलं आहे. हां. दुसऱ्यांकडनं करून घ्यायची, उपास मात्र आपण करायचा, पण तो उपास गुरुवार मोजता येणार नाही. जे अ, पुस्तकात आहे तेच आम्ही तुम्हाला सांगतो. क्रांतीनिलयला काल नव्हते मी लाईव्हला, काही हरकत नाही. आमच्या परब किचनच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तो सेव्ह YouTube झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. तो जाऊन तुम्ही बघू शकता. माल्याने लिहिले, ताई म्हणजे आज मी उपवास धरतच आहे, तर मग एक गुरुवार जास्त नाही करायचा ना, फक्त आज मी पूजा मांडणी करणार नाही. नाही, आजचा उपवास तसाही तुमचा धरला जाणार नाही. जरी तुम्ही धरला असेल तरी पण तुम्हाला उपवास आणि पूजा मांडणी एकत्र असते. ते 4 गुरुवार पकडले जातात. हं. तर तुम्हाला तो 4था. अमावास्यानंतर हां. ताई तुम्ही धरू शकता. जो गुरुवार तुम्ही 19च्या अमावास्यानंतर येईल ना, तो धरा. असं काही नाही. उद्या पण तुम्ही 18 तारखेलाच करून घ्या. पण एक गुरुवार तुम्ही एक्स्ट्रा धरा. तुम्ही स्वतःपुरता स्वतःच्या ह्याने झालेला आहे, तर तो तुम्ही करू शकता ताई. मी करते तशी. जर हं. तुम्हाला कोणाला आणि विचारायचं असेल आणि तुमचं त्यांनी काही उत्तर दिलं उत्तर असेल, ते द्यायचं आम्ही असेल, हां, द्या तुम्ही कमेंटमध्ये लाईव्हवर. द्या. आम्ही ते मी नक्की, तर कारण तेच करते. माझा पण चुकून होतो, एक राहतो. तर हां. मी तो अमावास्यानंतरचा आता धरते. आता माझं पण ड्यू आहे. म्हणजे माझा पिरियड ड्यूच आहे. आता तो जो गुरुवारच्या आधी आला 5वा दिवस, तर मी करणार. नाहीतर माझा तो मिस होणार. हे पण मी तुम्हाला ऑन एअर सांगते. आता हां, तो मी होतं. देवी आईला बोलतेच, की शुक्रवारी काय ते आम्हाला दे. म्हणजे गुरुवारी तुझी स्थापना झाली, शुक्रवारी झालं, की पुढच्या गुरुवारी आपण शुद्ध असतो. हां, पण आता तसं होत नाही. तर होत नाही. आपण हां, हां, तारीख जर असेल जवळपास तर होतं. पण सीमाने आपल्याला सांगितलं हवी आहे देवपूजा म्हणून तुम्ही गोळ्या वगैरे ताई घेऊ नका. तो त्रास आपल्यालाच होतो. बाईच हां, बाईचं दुःख जाणू शकते. हां, म्हणून गोळ्या त्या घेऊ नये. विनाकारण हां, घेऊ नका. नका घेऊ. दरवर्षी देवी आई आपल्याकडे येते. दरवर्षी तुम्ही मनोभावे करा. हां. म्हणून बोलते, की एक गुरुवार मिस झाला तरी चालेल. मग तुम्ही पुढचा करा. पण अशा गोळ्या वगैरे घेऊन स्वतःला हानी करून घेऊ नका. उपासाला सीमाने विचारलं, उपासाला काय खायचं? सगळं खाऊ शकता, जे उपासाचे पदार्थ आहेत ते. अगदीच तुम्हाला निराहार धरायचा नाही, पुस्तकात सांगितलंय. दूध आणि फळं खाऊ शकता तुम्ही. तुम्हाला अगदीच शिजलेलं वगैरे करायचं नाहीये, खायचं नाहीये तर आता दीपाने लिहिलंय, की उपवास नाही करता आला तरी पूजा मांडू शकतो का? चालू शकतं ताई, हं. चालू शकतं. अश्विनी पाटील हे लिहिलंय. तेवढंच दीपालीने हाय देवीचं लिहिलंय. अस्तित्व तुमच्या ताई घरात राहील आणि ते छान वाटतं बघा. आता सकाळीच आम्ही मांडलाय ना, तर घर एकदम असं मस्त वाटतंय ना, वाटतंय. शांत आणि प्रसन्न वाटतंय. मी पुढच्या गुरुवारी सर्व वस्तू घेऊन येईन, पण या गुरुवारी माझ्याकडे चौरंग आणि तांब्या नाहीये. माझ्याकडे पाट पण नाहीये. मग आज कशावर बसू ताई? आजचा दिवस नाही पूजा मांडली तर चालेल का? चालेल ताई, तुम्ही चालेल. तसं संध्याकाळपर्यंत जर तुम्हाला वेळ मिळाला मिळाला तर हां, तर घ्या, आता दुकानात नाहीतर मग आणि चालेल. आता आलेले आहेत चौरंग बाजारात भरपूर. आणू शकता तुम्ही. असं हां. काही नाहीये. आणू शकता आणि आजचा दिवस आणू. बस ती गोष्ट नाही म्हणून तुमचा आजचा गुरुवार व्यर्थ घालवू नका. कोमलने लिहिलं, ताई माझी तब्येत बरी नाहीये. मला खूप विकनेस आलाय, तर उपवास स्किप केला तर चालेल का? हो. हो ताई, तुम्ही चालेल. पूजा मांडणी करा, उपवास स्किप. पुस्तक वाचा हां. मनोभावे आणि उपास 2 टाईम तुम्ही जेवा. हरकत नाही. हं. उपास नाही धरला तरी असं काही पुस्तकात जबरदस्ती नाही आहे, की तुम्ही उपासच धरावा. तुम्हाला झेपत असेल आणि तो धरला तरी पण तुम्ही निराहार राहू नका. फराळ नक्की करा. पोटभर फराळ एक टाईम करा आणि संध्याकाळी तर आपल्याला हा उपास सोडायचाच असतो. ज्याची जशी इच्छा तशी. पण काहीतरी खावं. एक केळं, दूध हं. प्यावं किंवा दही किंवा लस्सी असं काहीतरी खावं. अ, उपाशी राहू नये. जे दिलेलं आहे पुस्तकात तेच मी तुम्हाला सांगते. कांचनीले छान केली ताई पूजा. मी पण असंच करते. हो, म्हणून पूजा करताना आम्ही जास्त काही प्रश्न घेतले नाही किंवा विचारले नाही. कारण पूजा करताना फक्त हां. पूजेवरच मन केंद्रित करून, मनोभावे एकाग्र करून करायची असते. म्हणून आम्ही जास्त काही, म्हणजे असं बोलतात ना, शांत चित्ताने, शांत मनाने केली. त्याच्यानंतर वैशालीने हाय म्हटलंय, अनुजाने हाय म्हटलंय, लक्ष्मणने लिहिलंय, "मन स्वच्छ ठेवा, छोट्या पाटावर पूजन केले तरी चालतं." हो. ओके. मन स्वच्छ ठेवा, छोटा पाट जर असेल, मग जसं म्हणाली ना, पाट ठेवा त्या छोटा-मोठा. ताई हां, नाहीच म्हणाल्या म्हणून आम्ही बोललो घेऊन हां. या, हरकत नाही. पण तुम्ही वापरातला नका करू. मन स्वच्छ असेल असेल जर तुमच्याकडे ठेवणीतला पाट, तर हां. स्वच्छ धुवा.
पुसा हा आणि मग त्याच्यावर तर आपण लाल कपडा अंतराने करू शकता ताई तुम्ही पूजा. निकिताने लिहिलंय लहान बाळ फिडिंगवर आहे. हो, आता तुम्ही गेल्या करू 3 नका वर्ष उपवास. 3 माझं वर्ष हा सरोजचे हा हा आज हे पहिलं वर्ष इथे हा मांडते. नाहीतर मी त्याच्या आधी ती इथेच मांडत होती. पण हे पहिलं वर्ष इथे मांडते. 3 वर्ष आमचं ते भार्गव दुडू, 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 रांगत दुडू आहे ना, म्हणून तो मग मी ओढेल म्हणून हा ओट्यावर मांडत होती, पण चौरंग पूर्व ठेवून दिशेलाच. हा चौरंग ठेवून ओट्यावर मांडत होती आणि लहान बाळ फिडिंगला होतं म्हणून मी उपवास करत नव्हती. पण हे मांडत होती, घट मांडत होती आणि पूजा अर्चना आणि नैवेद्य करून देवीला दाखवत होती. कारण फिडिंगला असल्यावर मला माहितीये किंवा सगळ्यांनाच माहितीये की त्रास होतो आणि सतत भूक लागत राहते. काही ना काही खाऊन, कारण आपल्याला बाळाला पण आपलं हे करायचं असतं. आता श्री स्वामी खूपच अवघड आहे ताई, कारण माझे स्वामींचे गुरुवार व्रत पण करत होते. आजच उद्यापन होते, पण नाही करायचं का? म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात स्वामी गुरुवारात व्रत उद्यापन करू शकतो का? आम्हाला ताई माहिती भटजींना नाहीये. हा तुम्ही आम्हाला माहिती भटजींना नाहीये. विचारू तुम्ही शकता. तुमच्या ज्येष्ठ कोण असेल घरात, मोठे वरिष्ठ कोण असतील त्यांना विचारा किंवा आता असतील गुरुजी फटाफट कुठले, तर फटाफट त्यांना मी विचारा. प्रश्न घेते, कारण आता लाईव्ह आपला एंड करावा लागेल. हो. हा, निकिताने लिहिलं उपवास न करता पूजा मांडली तर चालेल चालेल का? ताई, चालेल, हा, चालेल. क्रांतीने लिहिलं, ताई मला उद्या पिरियड येतील आणि मी एकटीच राहते, त्यामुळे मी वेगळं वगैरे राहत नाही. 4 दिवस मग पुढचे गुरुवार कसा धरू? जसं आम्ही सांगितलं, अमावास्यानंतरचा जो गुरुवार येतो तो तो गुरुवार तुम्ही 4था गुरुवार म्हणून पकडू शकता. बाकीचे 3 गुरुवार उद्या करा. म्हणतायत ना त्या, उद्या हा, म्हणतायत. उद्या उद्या म्हणजे अ, शुक्रवारी मग तुम्ही बुधवारी पण काहीतरी पूजा उचलायची उचलावी असेल तर. उचलावी लागेल ना. आता हां, तुमचं जर नाही आला तर ठीक आहे, पण आलाच तर काय करणार? पूजा कशी उचलणार हे पण आहे. हां. आणि मग तुम्हाला बाजूवाल्यांना बोलवून पूजा उचलून घेऊ शकता हां, तुम्ही. कुवारी आजची मुलगी बोलवा हा, किंवा कुठल्या कोणी आई ताई असतील, हा काकी असतील असतील त्यांना त्यांना बोलवा. बोलवा. हा, कोणीही येईल पण आणि तुम्ही असं नाही म्हणणार नाही कोण. हा, तुम्ही ती पूजा मांडा. आणि जर त्याला अजून हात न लावणं, तुमचा हात-बोट 4 दिवस नाही लागणार अशा ठिकाणी त्या वस्तू ठेवायला सांगा आणि विसर्जनाच्या त्यांना घेऊन जायला सांगा. हां, असं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला करायचंच असेल हा गुरुवार तर. कारण अजून तुमचा पिरियड आलेला नाही म्हणून. हं, आला तर नाही चालत हां. हं, जान्हवीने लिहिलं, "मी पूजा केली आणि माझ्या आईने उपवास केला तर चालेल का? हं. पोथी वाचली तर चालेल का? माझी आई सुवासीन नाही, पण मी मार्गशीर्ष गुरुवार करते." हां, चालेल हां, ताई. असं करतात ना. चालेल ताई. चालतं. असं बहुतेक जण करतात, की आई हे नसते, सुवासीन नसते म्हणून मुली करतात. उपवास पण करतात, पोथी पण आईला वाचून दाखवतात किंवा आणि असं हां, नाही दिलेलं आहे. आता हां. आमच्या आईनी पण धरलेलं आहे. सासूबाईंनी पण उपास धरलेला आहे. तर सुजाताने लिहिलं, बहिणीचे सासरे वारले तर गुरुवार करायचा की नाही? पूजा मांडली का आजच वारले आहेत? बहिणीचे सासरे ना, पण ती पण तुमच्या तुम्हाला कुळात येतं, सुळेर-सुतक हां, तुम्हाला तुम्हाला नाहीच आहे. सुळेर-सुतक नाहीये, पण तसं तर चाललं पाहिजे. पण आता तो ते कसं दुःखाचा दिवस आहे त्याच्यामुळे तुम्ही ते कसं करू शकता? असं पण एक काही-काही ठिकाणी असं असतं, की मुलीचं 3 दिवस धरतात. हां, धरतात. हां, धरतात. आम्हाला तरी असतं. आमच्याकडे पद्धत आहे, नाहीये, आहे. तरी पण तुम्ही कुणाला तरी विचारून बघा. कारण आम्हाला हे माहिती नाही. जिथे नाही आहे आहे. कारण आता माझी आहे आई हां. वारलेली ना, तर आम्हाला 3 दिवसाचं होतं मुलींना. असं मुलींना असतं. असतं. आपल्या आई-वडिलांपैकी म्हणजे कोण गेलं, तर आता बहिणीचे सासरे असल्यामुळे ती मी सांगू दुसऱ्या शकत कुळात नाही. गेलेली आहे, त्यामुळे ते तुम्हाला हां. नाही हे करू शकत. पण हां. होऊ कारण शकतं आपले असं. आई-वडील वारलेत तर. आता ही हां. बहिणीचे सासरे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही विचारू शकता. चला आता पुढे प्रश्न हे करूया. कलश ना मांडता फक्त उपवास आणि बुक वाचली तर चालतं का? हो, चालतं सीमा. शेखरने लिहिलंय, ताई मी अर्चना, मला तुम्ही खूप आवडता. ओके. थँक धन्यवाद. मनापासून धन्यवाद. ताई मी शेजारच्या ताईंना काढून चौरंग किंवा पाट आणला तर चालेल का? हो, चालतो. शेजारच्या काकींकडून जर त्या मांडत नसतील त्यांचा चौरंग पाट आणून तुम्ही मांडा. पण आता तुमची इच्छा झाली हे मला कळलं. शेवट येईपर्यंत तुम्ही आता ते ॲग्री झालेला आहात. मग चालेल ताई, तुम्ही चालेल. हां, करा. नक्की करा. कारण आमच्याकडे पण पाट आणि नसतात तेव्हा असंही आम्ही नाही हां, बाजूवाल्यांकडनं असं घेतो. काही नाहीये. तुम्ही जर ती लोकं नाही मांडत असतील, तर घ्या तेवढ्या पुरतं हां. आणि मग तुम्ही नंतर नवीन उद्या आणून वापरू उद्या शकता तुम्ही जेव्हा दुसऱ्या पूजा कुठल्या. उचलणार तेव्हा त्यांना ते द्या. द्या किंवा हां. तुम्हाला ते म्हणाले, की 4 गुरुवार तू वापर बाई हां, माझा, तरी हरकत हां. नाही. देवाऱ्याच्या काय लिहिलंय? देवाऱ्याच्या देवीची फोटो फाळ आणि पूजा केली तर चालते का? कलश नाही मांडला आणि फक्त उपवास केला तर? हो, चालतं. काही हरकत नाही. तुम्ही निकिताने लिहिलं थँक शुभांगीने, माझे ताई वडील वारले आहेत, पण आईने पूजा मांडली तर चालेल का? अ, कधी पण वर्ष नाही झालं असेल, तर तुम्ही नाही, वडील वारलेत, आईने पूजा नाही मांडू शकत. हे उत्तर आहे. सोनू लिहिलंय, "हाय ताई, जय श्री महालक्ष्मी. मागच्या वर्षी नाही केले उपवास, तर आता चालेल का?" हो, माझं पण असं झालेलं. त्याच्यामुळे तुम्ही मागच्या वर्षी काही अडचणीमुळे किंवा आपली इच्छा नाही होत किंवा आपण हे नाही करत किंवा काहीतरी कारणं आहेत, तर त्याच्यामुळे आपण मांडत नाही. पण नंतर तुम्ही मांडून ते पुढे
नेऊ शकता. करू शकता. पण कारण हे जेव्हा दरवर्षी आपल्याला हे गुरुवार कोणी हां, कंटिन्यू गुरुवार करत करत नाहीये. नाही. हां. सतत गुरुवार करत असाल आणि खंड पडला तर ए बाबा म्हणता येतो, की माझा राहिला. पण हे गुरुवार आपण ह्याच मार्गशीर्षलाच करतो. तर तुम्ही करू शकता एस-आर-बी घरी. मला नाव नाही माहिती. तुम्ही कळशात नारळ 4 गुरुवार तोच घालायचा का? हो. हो. ह्या नारळाला तुम्ही 4 हा गुरुवार प्रश्न येणारच हां, होता. सांभाळून ठेवा. ज्या वस्तू आहेत म्हणजे तुम्ही विड्यावरची सुपारीनी नाणं, आपल्या कळशावरचा नारळ, बाकी जे म्हणजे फुलं म्हणा, डहाळे म्हणा, आतलं पाणी म्हणा, ते तुळशी वृंदावनात वतायचं असतं ओतायचं. हां. आणि डहाळे फुलं वगैरे विसर्जन करायचं कलशामध्ये. तिकडे ती निर्माल्य कलश असेल हं. तिथे. संजयनी लिहिलं, ताई फळं तर पूजा प्रसाद म्हणून खाऊ देवघरामध्ये शकतो. करायची की चालेल, बाजूला जर जागा असेल? असेल तर तुम्ही व्यवस्थित करू शकता. उलट ते मस्तच. आणखीन देवारा तुमचा सुशोभित दिसेल. अगदीच तुम्हाला मी पण मगाशी ताईंना तेच सुचवणार होती. अगदी तुम्हाला देवाऱ्यात जागा असेल तर तिथे मांडलात तरी चालेल. फक्त तिथे पण असे तांदूळ थांबा. टाकून स्वप्नाली लिहिलं, चौथा दिवस असेल तर व्रत केलं तर चालेल का? नाही. आपण सर्रास जी पाळी असते ती आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण 5 दिवस पाळतो असं म्हटलं जातं. हं. त्याच्यामुळे 5वा दिवस असता तर तुम्ही मांडू शकला असता. पण 4था दिवस आहे तर स्किप करा. पुढच्या गुरुवारपासून करा आणि अमावास्येनंतर जो गुरुवार येईल ना, तो 19 करून. तारखेला अमावास्या आहे त्याच्यानंतरचा जो गुरुवार आहे त्यावेळेला तुम्ही करा. चालत तिला सांगा ओके. 2 वर्ष झाले ताई वारल्या आहेत. ओके. नका मांडू. शेखरने लिहिले, ताई नवनवीन व्हिडिओ तुम्ही करता का? हो, आम्ही नवनवीन व्हिडिओ करतो. अशा प्रकारे आता हा आपण लाईव्ह एंड करूया का? हो. कुणाचं काही शेवटचा एखाद दुसरा प्रश्न असेल तर विचारा. आणि ताई सगळ्यांचा कॅलेंडरवर लिहिलेली मनापासून पूजा वाचली तर स्वागत. चालते ना? कॅलेंडरवर तसं तर पुस्तकातली पूजा तुम्ही वाचावी कारण ह्याच्यासाठी स्पेशली पुस्तक दिलेलं असतं. हे असं श्री महालक्ष्मी व्रताचं पुस्तक असतं. हिंदी, मराठी आपल्याला ज्या लँग्वेजमध्ये हवं असेल त्या लँग्वेजमध्ये आपल्याला मिळतं. पीडीएफ सुद्धा मिळते जर तुम्ही पुस्तक नाही आणू शकत असाल तर. हं. पण जे व्रत करतात त्यांच्याकडे असतेच असते. आणि हां. सगळ्यांचा आमच्या परब किचनमध्ये आणि लाईव्ह वेळात वेळ काढून तुम्ही बघितल्याबद्दल मनापासून स्वागत पण आहे आणि मनापासून धन्यवाद सुद्धा आहे. क्रांतीने छान लिहिलं, की ताई माझं विणकाम ऑर्डरचं पेमेंट रात्री आलं आहे. ते मी आज देवीसमोर मांडून नंतर पूजा उचलताना मी ते घेऊ शकते का? हो ताई. हो, हो. हो. आपण कारण जसं ते काही जण पगार आल्यावर हो. देवीसमोर किंवा एखादी खूप जास्त पैसे आले किंवा एखादं नाणं आणलं, काय आणलं, की देवासमोर पहिलं ठेवतात हां. आणि नंतर मग ते दुसऱ्या दिवशी मी वगैरे तर तेच उचलतात. करते. हां. भले आता तुम्ही पगार तुमचा आता सगळ्यांचे बँकेतच जातात. पण जेव्हा आपण घरात लक्ष्मी आणतो म्हणजे पैसा, तेव्हा मी तो एक पूर्ण दिवस तो देवाऱ्यात पूजा, फुलं, हळद-कुंकू वाहून ठेवते आणि दुसऱ्या दिवशीपासून मग ते वापरायला घेते. शंकर कांबळी म्हणून कोणी आहे? ओके, रूपाच्या राणी वाटतंय. ओके, थँक सो मच. धन्यवाद, क्रांतीने ताई धन्यवाद. पूजा कधी आणि कशी उचलायची? पूजा उद्या उचलायची असते. अंघोळ करून. अंघोळ करून. तुम्ही सकाळीच अंघोळ उचलली तरी करायची. मी चालेल. हां, आताही सांगते अंघोळ करायची. त्याच्यानंतर कलशावर थोडे तांदूळ घालायचे आणि हां. हलवायचं. जसं आपण गणपती उचलते वेळी पण तो पूर्ण पाठ हलवायचा असतो, तसं कलशाला धरायचं आणि असं हलवायचं आणि थोड्या वेळानंतर बाजूची फळं-बिळं उचलायची आणि थोड्या वेळानंतर ती वेणी उचलायची, नारळ उचलायचा, ठेवायचं व्यवस्थित एका ताटामध्ये. पहिली ताटं आणि जे पिशव्या वगैरे काय त्या घेऊन बसायचे. म्हणजे ते तांदूळ वगैरे आपल्याला ठेवायचे असतात तसं आणि 5 डहाळे आहेत ते घरात 5 ठिकाणी ठेवायचे. हे 4 जे कोपरे हां, पानं 5 ढाळे हां. आहेत ते. त्यांनी म्हणतात देवीचं अस्तित्व थोडा वेळ राहतं. त्याच्यानंतर आपण चौरंग उचलायचा, रांगोळी वगैरे घ्यायची भरून आणि जिथे स्वास्तिक काढलंय तिथे परत हळदी-कुंकू आणि तांदूळ घालून पाया पडायचं आणि म्हणायचं आपली पूजा म्हणजे उद्यापन आपलं झालं. हां, असं तुम्ही उद्या करायचं. हां, उद्या सकाळी सकाळी अंघोळ उठल्यावर. केल्यानंतर. हां, उठल्यानंतर हां. आज हं. दिवसभर ह्याची असं अखंड दिवा चालू ठेवायचा हो. आणि देवीसमोर संध्याकाळी आपण आरती पण करायची, पुस्तक नैवेद्य. पण वाचायचं, नैवेद्य पण पुस्तक दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आरती तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवायच्या आत, जसं आपण देवाची आरती करतो, संध्याकाळची पूजा अर्चना करतो, तशी तशी. देवी करायचं, नैवेद्य दाखवायचा, उपास सोडायचा आपलं सगळ्या आणि हां. घरातल्यांबरोबर सोडायचा किती मस्त आनंद येतो. एस-आर-बी लिहिते, तुम्ही दोघी खूप गोड आहात आणि धन्यवाद, धन्यवाद. मनापासून संस्कारी आहात. धन्यवाद. तुमचं चॅनल ग्रोथ होईल महालक्ष्मीच्या कृपेने. धन्यवाद, नक्की थँक धन्यवाद, सो मच. धन्यवाद. आईंना हां. सुद्धा धन्यवाद आणि दादा मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करा. शेअरिंग इज केअरिंग म्हणतात ना, तसं शेअर करा नक्की. आणि तुम्ही सुद्धा मनोभावे पूजा करा. ताई तुमची गुलाबी साडी खूप छान आहे. नऊवारी आहे का? ही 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 नऊवारी नाहीये. गुलाबी हे मरून कलर मरून आहे. आहे तसा पण गुलाबी इथे नऊवारी गुलाबीच नाहीये. दिसतोय बघा इथे. हां, गुलाबी थोडाफार दिसते. पण तो पण मरून तो कलर आहे. नऊवारी नाही. एक म्हणजे हिचं ब्लाउज नाही काढलंय. हे बघा हे ब्लाउज आहे. किती त्यामुळे गुरुवार खूप मोठी करायचं आहे. एक गेला माझा.
एक गेला साक्षी लिहिते. एक गेला तर सांगितलं ना पुढचा 4था गुरुवार अमावास्या नंतरचा जो येतोय आता तारीख बघावीच लागेल सांगते. बाकी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ताई मी कोपऱ्यात ते पान नाही ठेवू शकत कारण उद्या मला पिरियड येऊ शकतो. सांगितलं ना बाजूच्या काकींकडनं किंवा जे कोणी हां. असेल त्यांची हेल्प घेऊन तुम्ही तो जे घट उचलू उचलेपर्यंत शकता. जरी तुम्ही ठेवलात ना तरी चालेल. नंतर ते फुलोऱ्यात आपण जी फुलं असतात हं. आणि वेणी जर तुम्ही आता नाहीच माळत तर त्या सवाशीण कोण ताई असेल त्यांना द्या. त्या माळतील. असं काही नाहीये. हां. पण आता वेणी माळायची हां. मी तर माळते. हां, साक्षीने हां. लिहिलं 3 गुरुवार केले तर चालतील का? नाही, मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4च गुरुवार असतात. 4 गुरुवारच 3 तिघाडा काम बिघाडा कामबिगाड तुम्ही करू नका ताई. एक्स्ट्रा करा किंवा 2च हां, करा. हां. अगदीच तुम्हाला नाही जमत आणि तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करा. असं करा. पण तुम्ही 3 करू नका. हं. अ, चला. मांडणी आता हां. देवीचं एक जाता-जाता गाणं. पायरी हां. इक-इक चढताना, आई नाव तुझं तुझं ओठानं, ओठाणं नाही सूत हं. मला तनाची, भरले रूप तुझं डोळ्यानं, आयलो पायाशी आई शीता तुझे, घे मला पदरान, पदरानं पालखीला नाचिन गुलाल उधळून चैताचे मैन्यान ग, चैताचे मैन्यान. आई आई तुझं तुझा देऊल देऊळ साजतय गुल्लाले डोंगरान पालखीला नाचिन गुलाल उधळून चैताचे महिन्यात. गाणं चला. आवडलं तर डबल टॅप करा पटापट आणि लाईक लाईक करा, करा. शेअर करा आणि कोणती वेणी म्हणजे घटावर जी आपण वेणी ठेवली ना, ती माळायची असते आपण स्वतः. जर तुम्हाला हवं नाही तर जर तुम्हाला दुसऱ्या माळायची दिवशी नसली हां, हा दुसऱ्या दिवशी उचलताना नाहीच काही पर्याय आहे तर फुलोऱ्या तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्यावा जेव्हा तुम्ही फुलोरा टाकता चला. तेव्हा. अशा प्रकारे आपला श्री महालक्ष्मी देवीचा जय. अशा प्रकारे श्री जीवदाने महालक्ष्मी दो भो भो नमो नमः हां. पहिला मंत्र आहे. हां, हा मंत्र मगाशी तो पूजा मांडताना करायचा असतो तो हा मंत्र. तर अशा प्रकारे आपला हा मार्गशीर्ष गुरुवारचा पहिला गुरुवार. आता आपले 3 गुरुवार बाकी आहेत. आजपासून 3 गुरुवार 19 डिसेंबर आणि आम्ही आता बुधवारी 18 नैवेद्य दाखवू किंवा आता हां, जे 3 गुरुवार येतील त्या दिवशी नैवेद्य दाखवू. तुम्ही त्यासाठी आमचा लाईव्ह नक्की पहा. पहा. चला अशा प्रकारे आपला लाईव्ह एंड करतो. लाईक करा, शेअर करा. बाय बाय. देवी आईचा चा उदो उदो उदो. उदो.